माझे नाव राजू कारभारी दिघे. मी पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामधील कोयाळे गावचा शेतकरी आहे. तर माझ्याकडे पिके घेतली जातात ते वांगी, टॅमॅटो, फ्लावर घेतले जाते, चवळी घेतली जाते, मिरची ह्या प्रकारची पिके घेतली जातात. गेल्या वर्षी मी जे वांग्याच्या माझ्या पिकावरती प्लॅन्टेक्स ॲप्लिकेशन जे वापरलं होतं त्याच्यामुळे मला पिकामध्ये जास्तीत जास्त फायदा झाला आणि जे औषधं लागणार होती, जास्त औषधं जी लागणार होती ती कमी प्रमाणात वापरायला लागले आणि त्याच्यामुळे माझा एक 20 ते 25 हजार रुपये औषधांचा खर्चही वाचला आणि मला त्याच्यामुळे जास्तीत जास्त उत्पादनाचा फायदा झाला. प्लॅन्टेक्स एक ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन आपल्याला त्या ॲप्लिकेशनवरून फोटो काढल्याच्यानंतर त्या पिकावरील कोणता रोग आहे हे आपल्याला ते ॲप्लिकेशन माहिती सांगते.